नमस्कार बालमित्रांनो, परत एकदा आपल्या सेशन मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर आपण या ठिकाणी आपल्या लेसनला सुरू करण्याआधी एक आपण वॉर्मिंग ऍक्टिव्हिटीज घ्यायची आहे। त्यात आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगतो। बालमित्रांनो, दिस इज युअर हँड आणि हे तुमचे फिंगर्स आहेत, बरोबर। तर आपल्या वॉर्मिंग ऍक्टिव्हिटीचं नाव आहे पाऊस टाळी। तर यामध्ये जसं मी काउंट करणार तसं तसं तुम्हाला आपले फिंगर इथे टॅप करायचे आहेत। मी जर म्हटलं एक तर तुम्हाला असं टॅप करायचं आहे, दोन दोन फिंगर टॅप करायचे, तीन जोराजोराने असं टॅप करायचंय। जसं मी काउंट करणार तसं तसं तुमचे फिंगर इन्क्रीज होत जाणार आणि आपल्याला माहित आहे पावसाची जी गती आहे ती कमी जास्त होत असते। तर यामुळेच या ऍक्टिव्हिटीला नाव दिलं आहे वॉर्मिंग ऍक्टिव्हिटी, ठीक आहे। तर बालमित्रांनो, आपण आपल्या ऍक्टिव्हिटीला सुरुवात करूया। सगळ्यांनी आपले फिंगर टॅप करायचे आहेत। हे काय आहे? पाऊस। पावसाची गती आपल्याला माहित असते, कमी होते आणि जास्त होते। सगळ्यांना समजलं ऍक्टिव्हिटी काय आहे? मित्रांनो, ऍक्टिव्हिटी समजली काय? ओके ओके, स्टार्ट। वन, टॅप युअर फिंगर। टू, मला आवाज यायला हवा। थ्री, पाऊस जोराने जोराने पडतोय, जोराने सुरुवात झालीये पावसाची, पाऊस जोराचा येतोय। व्हेरी गुड, व्हेरी गुड। फाय, व्हेरी गुड। थ्री, थोडासा कमी झाला। फोर, परत जोराचा सुरू झाला पाऊस। टू, कमी कमी होतोय पावसाची गती, काय होतय? कमी होतय। वन अँड स्टॉप, व्हेरी गुड। तुम्हाला आवडली बेटा पाऊस टाळी ऍक्टिव्हिटी? आवडली तुम्हाला? येस सर। तर यामध्ये काय होत की आपल्याला आपल्या अभ्यासक्रमाशी जोडायचं होतं आणि ही वॉर्मिंग ऍक्टिव्हिटी तुम्ही रोज घरी पण करू शकता, याच्याने थोडस फ्रेशनेस येते, ठीक आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग आणि ऑनलाइन एज्युकेशन प्रोग्राम मध्ये तुम्हा सर्वांचं, पालकांचं, अधिकारी वर्गांचं आणि उपस्थित असलेल्या माझ्या बालमित्रांचं स्वागत आहे। आपण शिकतोय इयत्ता चौथी, विषय मराठी आणि मी तुमचा विषय शिक्षक श्री सोनू शिवराम गलगले। हे तुमचं मराठीचं पुस्तक आहे। ही आपण काय बघितली आहे? वॉर्मिंग ऍक्टिव्हिटी। आणि ऍक्टिव्हिटीचं नाव काय होतं मित्रांनो? पाऊस टाळी। काय होतं? पाऊस टाळी, बरोबर। तर बालमित्रांनो, लक्ष द्या की आपण नेहमी हालचाली करत असतो आणि आपण कुठेही जातो, चालत असतो, धावत असतो, त्यामधून आपल्याला नेहमी काहीतरी नवीन गोष्टी शिकायला मिळतात। शिकायला मिळतात की नाही मिळत? येस मिळतात, बरोबर। आणि सोबत सोबत आपण जेव्हा चालतो, धावतो, कुठलेही नित्यक्रम करतो, त्यामध्ये आपले जे मन आहे ते काहीतरी विचार करत असते। आपल्या मनामध्ये नेहमी विचार येत असतो की नाही? जसं आपल्याला आता आपल्या वर्गामध्ये बाई शिकवत आहेत किंवा सर शिकवत आहेत, तर आपल्या मनामध्ये आपण ते अभ्यास शिकत असतो, आपण काही गोष्टी आतमध्ये घेत असतो, पण आपल्याला या गोष्टीची पण चिंता असते की आपले खाऊची सुट्टी कधी होणार, हो की नाही? आपला खाऊ कधी येणार, आपल्याला आज खायला काय मिळेल, मिड डे मील मध्ये काय खाणार, ह्या गोष्टी आपल्या सतत मनात विचारात येत असतात। तर
या चित्रामध्ये बघा, चित्र बघून तुम्हाला काय समजते, तुम्हाला काय अनुभव घेता येतो या चित्रामध्ये? चित्रामधून काय दिसते तुम्हाला? एक जो मुलगा काहीतरी विचार करत आहे. बरोबर, एक मुलगा आकाशाकडे बघतोय, आकाशाकडे तो बघत आहे. त्याच्या मनामध्ये नेमके विचार येत असणार, जसं तुमचं मन आहे, तुमच्या मनामध्ये प्रश्न येतात, क्वेश्चन्स येतात, अशा प्रकारे त्याच्या मनामध्ये विचार येत आहेत की आकाश निळं का असत, सन जो आहे तो नेहमी गोल का असतो, सनराइज का होत, सनसेट काय होत, सनराइज नेहमी ईस्ट पूर्वच्या दिशेनेच का होत, ते वेस्ट मध्ये का होत नाही, अशा प्रकारचे खूप प्रश्न त्या मुलाच्या मनामध्ये काय आहेत, येत आहेत. असे प्रश्न तुम्हाला पण येतात की नाही येत? विमान का उडतं, ते आकाशामध्येच का उडतं, त्याला पंख कसे आहेत, कसं बनवलं, अशा प्रकारचे विविध प्रश्न आपल्याला येत असतात. आता चित्रामध्ये बघून काय दिसतंय तुम्हाला? हे कशाचे चित्र आहे, कशाशी निगडीत आहे, शाळेशी निगडीत आहे की नाही? बरोबर. आता बाई जी आहे ती मुलांचा पेपर घेत आहे, एक्झाम टाइम आहे, आणि यामध्ये नेमकं काय झालेलं आहे, एक मुलगा येत आहे. हा, मग त्याच्या मनामध्ये काय काय प्रश्न येत असणार? बाई रागवणार. बरोबर. आता त्या मुलाला वाटतंय की मला शाळेत यायला उशीर झाला आणि मुलांचा पेपर सुद्धा सुरू झाला, तर आता मला नक्की बाई रागवणार. आता बाई रागवणार की काय करणार, मला परीक्षा द्यायला पेपर मिळणार की नाही, अशा प्रकारे खूप सारे प्रश्न त्या मुलाच्या मनामध्ये येत आहे. कशाचे चित्र आहे, काय अनुभवत आहे तुम्हाला? ही होळीचं चित्र आहे. बरोबर. या होळीमध्ये काय असत, खूप सारे रंग. व्हेरी गुड. रंग बघून तुम्हाला कसले प्रश्न निर्माण होतात, काय येत तुमच्या मनामध्ये की रंग कसे बनवतात, हा रंग मिक्स केल्यानंतर आपल्याला नवीन रंग कोणता येईल, येतो की नाही प्रश्न? हो. अशा प्रकारे विचित्र प्रश्न आपण बघितल्यानंतर येतात. याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की चार व्यक्ती आहेत आणि चारही व्यक्ती काहीतरी विचार करत आहेत. कुणाला आपल्या नोकरीची चिंता आहे, कुणाला आपल्या घरांची चिंता आहे, कुणाला प्रवासाची चिंता आहे, कुणाला पैशाची चिंता आहे, असे प्रत्येकाचं मन हे जे काय असतं वेगळं असतं आणि प्रत्येक मनामध्ये काहीतरी विचार येत असतात. आपण जेव्हा झोपतो त्यावेळेला आपली जी बॉडी आहे ती झोपलेली असतात, डोळे काय असतात, बंद असतात, पण आपलं मन जे आहे नेहमी विचार करत असतं आणि हे मन जे विचार करते कुठेही जाऊ शकतं. आपण जेव्हा विचार करतो, तुम्ही डोळे बंद करा, डोळे बंद करून विचार करा, तुम्ही सीएसटी ला गेलेत, तुम्ही जुहू ला गेलेत, गेलेत का? विचार करा, डोळे बंद करून विचार करा. तुम्ही आता जुहू मध्ये पाण्यामध्ये खेळताय, जुहूच्या चौपाटीवर पाण्यामध्ये खेळत आहे, पाण्याने तुम्हाला थंडगार वाटतोय, वाटतोय की नाही वाटतोय? वाटतोय. तर मनाला कुठलीही दिशा नसते, मनाला कुठलाही वेळ लागत नाही. तुम्ही अमेरिकेत आत्ता बघितलं तरी तुम्ही अमेरिकेत जाऊ शकता, अशा प्रकारचे खूप सारे प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात. हे आपलं जे मस्तिष्क आहे, आपलं जे ब्रेन आहे, त्याच्यामध्ये नुसते प्रश्न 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 आपल्याला भेडसावत असतात. तर अशाच आधारे आज आपण आपल्या मराठी विषयातील प्रश्न ही कविता आज शिकणार आहोत. पाठ आहे 28 आणि पेज नंबर आहे 39. कवितेचं नाव आहे प्रश्न. काय आहे कवितेचं नाव? प्रश्न. कवितेचं नाव काय आहे मित्रांनो? प्रश्न. ज्यांच्याकडे टेक्स्टबुक असतील त्यांनी टेक्स्टबुक उघडायचं आहे, किंवा तुम्ही इथे पण बघू शकता. आता मी तुम्हाला कविता गाऊन दाखवणार आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला काय करायचं आहे ते रिसाइट करायचं आहे, म्हणायची आहे. ओके, रेडी? येस सर.
पशु पक्षांना असते अवगत जगण्याची ही कला. पशु पक्षांना असते अवगत जगण्याची कला. माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. व्हेरी गुड. पशु पक्षांना असते अवगत जगण्याची ही कला. माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. पशु पक्षांना असते अवगत जगण्याची ही कला. माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. चिमणी कधी म्हणत नाही. चिमणी कधी म्हणत नाही. हवा मोर सारखा पिसारा. हवा मोर सारखा पिसारा. गाय काळजी करत नाही. गाय काळजी करत नाही. मिळेल का मला चारा. मिळेल का मला चारा. कोकिल कधी म्हणत नाही काळा का माझा रंग. कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा रंग. तो तर आनंदाने गाण्यात असतो दंग. तो तर आनंदाने गाण्यात असतो दंग. व्हेरी गुड. बैल कधी म्हणत नाही मीच काराबू. बैल कधी म्हणत नाही मीच काराबू. कावळा कधी विचारतो का वापरू कोणता साबू. कावळा कधी विचारतो का वापरू कोणता साबू. व्हेरी गुड. ससा कधी म्हणत नाही मीच का भित्रा. ससा कधी म्हणत नाही मीच का भित्रा. वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा. वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा. कुत्रा. जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता. जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता. माणसाच्याच मनात असतो विचारांचा गुंता. माणसांच्या मनात असतो विचारांचा गुंता. आवडली कविता? हो. ठीक आहे, तर आपण कविता बघूया. आता मी तुम्हाला याचा अर्थ सांगतो. बघा मित्रांनो, पशु पक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला. माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. तर कवयित्री प्रभा मुडे यांनी ही सुंदर कविता लिहिलेली आहे. ते काय म्हणतात की पशु पक्षी आपल्याला रानात वनात पशु पक्षी वावरताना दिसतात, तर त्यांना जगण्याची ही कला अवगत झालेली आहे. काय झालेली आहे? जगण्या बरोबर जगण्याची ही जी कला आहे ती अवगत झालेली आहे. मग माणसाला हे का जमत का नाही असा प्रश्न त्या कवयित्रीला पडलेला आहे. जेव्हा पशु पक्षी अवगत जगण्याची कला त्यांना झालेली आहे का मागे आहे. माणूस जगण्याची कला अवगत करण्यासाठी इतना धडपड का करत आहे असा प्रश्न त्या कवयित्रीला पडलेला आहे. चिमणी कधी म्हणत नाही हवा मोरा सारखा पिसारा. गाय काळजी करत नाही मिळेल का मला चारा. आपण बघतो जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मोर काय करतो, आपला पिसारा फुलवून थुई थुई नाचत असतो. नाचतो की नाही नाचत? असतो.
पण त्या वेळेला चिमणी कधीही विचार करत नाही की बाबा मोराचे तर खूप मोठा पिसारा आहे आणि माझे जे पंख आहेत ते छोटे आहेत. पण चिमणी कुणाकडे मागत नाही की मला मोरासारखा पिसारा दे. तिच्याकडे देवाने जे दिलेलं शरीर आहे त्या शरीरामध्ये ती मनसोक्त आनंद घेते आणि जगते. गाय आपल्याला माहिती आहे आपल्या गावामध्ये काय असतात, शेती करणारे शेतकरी असतात आणि त्या शेतीमध्ये राबण्यासाठी आपल्या गोठ्यामध्ये गाय असतात, बैल असतात, असतात की नाही? आपण जेव्हा गावामध्ये जातो असतात. व्हेरी गुड. तर गाय कधी विचार करते का? गाय कधी तुम्हाला बोलते मला सकाळी चारा द्या, मला दुपारी पाणी द्या, मला संध्याकाळी चारा द्या अशी मागते का ती? गाय कधी बोलते? नाही, ती काळजीच करत नाही. आपण त्यांचं वेळ झालं की आपण सकाळी संध्याकाळी त्यांना चारा देतो. मग कवित्री हाच प्रश्न उद्भवतो कवित्रीला की चिमणी कधी मागत नाही की मला मुळासारखा पिसारा पाहिजे, गाय कधी चिंता करत नाही की मला चारा मिळेल की नाही, कोकीळ कधी मनात नाही काळा का माझा रंग. जेव्हा कोकिळा गाणं गाते तेव्हा कुहू कुहू असा सुंदरसा आवाज आपल्याला ऐकायला मिळतो आणि तो जेव्हा आवाज ऐकतो तेव्हा आपलं मन तृप्त होऊन जात. पण कोकिळाचा रंग जो असतो तो काळा असतो, तर ती कधीही म्हणत नाही की माझा जो हा रंग आहे तो मला काळा का दिला, तरी पण ती आनंदाने गाते आणि वावरत असते. तो तर आनंदाने गाण्यात असतो दंग. कोकिळा कधी म्हणते कुणाला, प्रश्न करते का की माझा काळा का रंग? नाही. आपल्याला देवाने जे दिलेले आहे आपली जी शरीर रचना आहे ती नैसर्गिक रूपाने आपल्याला मिळाली आहे याच्यामध्ये कमीपणा न मानता कोकिळा काय करते, आपलं गाणं गात असते आणि लोकांना तृप्त करत असते आणि जगण्याचा काय घेते, आनंद घेत असते. बैल कधी म्हणत नाही मीच का राबू, तुम्हाला माहित आहे शेतकऱ्यांचा मित्र कोण असतो? बैल. बैल कारण शेतामध्ये नांगरणी करण्यासाठी वखरणी करण्यासाठी नेहमी शेतकरी बैलांचा उपयोग करतो. पण घरामध्ये बैल सुद्धा असतात आणि गाई सुद्धा असतात, पण बैल कधीही शिकायत करत नाही, अट्टहास धरत नाही की शेतामध्ये फक्त मीच का राबू. आणि यानंतर कावडा कधी विचारतो का कुणाला की बाबा माझा जो हा रंग आहे तो काळा आहे तर मी कोणता साबण वापरू? साबू म्हणजे काय? साबू म्हणजे काय? सोप. सोप. व्हेरी गुड. तर याच्यामध्ये कधीही कावडा कुणालाही शिकायत करत नाही किंवा बैल कधी करत नाही. तर यावर कवयित्री प्रभा मुळेच म्हणतात की जेव्हा मुकी जनावर कधीही कुणाला प्रश्न करत नाही तर का बरं माणसालाच प्रश्न पडतो की मी आता काय करणार, आता मी कसं जगणार, हा प्रश्न कवयित्रीला भेडसावत आहे. ससा कधी म्हणत नाही मीच का भित्रा, तुम्हाला माहित आहे ससा किती भित्रा असतो? थोडासा थोडासा पाण्याचा पाण्याचा पानाचा थोडा जरी आवाज झाला तरी पण पळो किसळो करत तो जंगलामध्ये निघून जातो, पळून जातो. पण तो कधीही म्हणत नाही की मी भित्रा आहे, मी एकटाच भित्रा प्राणी आहे, मला वाघोबा जार का, शूरपणा कुणी देत का, असा कुणाकडे तो मागणी करत नाही. आपल्याला माहित आहे वाघ काय असतो, शूर असतो. पण ससा कुणाकडे शिकायत करत नाही की मी भित्रा आहे तर मला वाघासारखा शूरपणा द्या, असं मागत नाही. जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता,
माणसाच्याच मनात असतो विचारांचा गुंता, जगामध्ये सर्वत्र सुंदरता आहे आणि या सुंदरतेच्या खाली सगळे जण आनंदाने जगण्याचा प्रयत्न करतात. पशु असो, प्राणी असो, सजीव असो, सगळे लोक कसलीही चिंता न करता करतात जगण्याचा आनंद लुटतात. मग कवयित्री म्हणते की माणसाच्या मनामध्ये असं काय असतं, कुठले विचार असतात. आपल्या चित्रामध्ये आपण बघतोय की एक मुलगा काय करतोय, विचार करत आहे. काय करत आहे? विचार. तर कवयित्रीला हाच प्रश्न पडला की जीवा सर्व निसर्गाशी संबंधित सर्व सजीव पशु पक्षी प्राणी सगळे आनंदाने जगतात, त्यांना कसलीही चिंता नाही. मग माणूस एवढा का विचार करतो, त्याच्या मनामध्ये कसले एवढे विचारांचा गुंता. विचारांचा गुंता म्हणजे खूप सारे विचार येणे. तर यातून आपल्याला काय शिकायला मिळतं या कवितेमधून? या कवितेमधून आपल्याला शिकायला मिळतं की आपण आपल्या जवळ ज्या गोष्टी आहेत त्यामध्येच आपल्याला जगण्याची कला अवगत करायची आहे, त्यामध्येच आपल्याला हॅपीनेस शोधायचा आहे आणि हॅपी हॅपी लाईफ आपल्याला जगायची आहे. जर उदाहरण आपण बघितलं की वर्गामध्ये आपल्या परीक्षा होतात, कुणाला कमी मार्क्स येतात आणि कुणाला जास्त मार्क्स येतात, तर आपल्याला हा विचार करायचा नाही की त्याला कसे जास्त मार्क आले, त्याला जास्त मार्क कसे पडले, त्यालाच का जास्त मार्क पडले. आपण मित्र आपल्या मित्रामध्ये आपण विचार करतो की नाही करत? हो, विचार करतो. तर यामध्ये आपल्याला हा विचार करायचा आहे की आपण काय करणार, आपल्याला कशी मेहनत घेता येईल जेणेकरून त्याच्यापेक्षाही आपल्याला जास्त मार्क पडतील. तर यामध्ये आपल्याला फोकस कुठे करायचे आहे? आपल्या अभ्यासावरती फोकस करायचा आहे. आपल्याला मेहनत घ्यायची आहे. वी हॅव टू बी वर्क हार्ड. आपल्याला खूप मेहनत घ्यायची आहे आणि आपली मेहनत एक दिवस आपल्याला नक्कीच मिळणार. सगळे मेहनत करणार. आपल्याला काय करायचंय की कुणाचे कमी कुणाचे जास्त न बघता आपण आपण काय एफर्ट करू शकतो. आपण अभ्यासामध्ये किती मेहनत घेऊ शकतो आणि आपल्या रोजच्या अभ्यासामध्ये आपल्याला काहीतरी परिवर्तन आणायचे आहेत. तर बालमित्रांनो, आपली जी कविता आहे प्रश्न, तुम्हाला सर्वांना आवडली? हो. अच्छा, तर या कवितेमध्ये आलेले आपण काही कठीण शब्दांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे अवगत. अवगत म्हणजे कौशल्य, ज्याला आपण स्किल म्हणतो. कारण पशु पक्ष्यांना आधीपासूनच जगण्याची ती कला अवगत झालेली आहे, म्हणजे स्किल डेव्हलप झालेली आहे आणि त्या स्किलमुळे ते काय करतात, जगण्याची कला त्यांना अवगत होऊन ते आनंदाने जगण्याचा आनंद घेतात. त्याच्यानंतर शब्द आहे राबू. राबू म्हणजे मेहनत वर्क. आपण शेतामध्ये बघतो की बैल वगैरे काय करतात, खूप कष्ट करतात, मेहनत घेतात, वर्क हार्ड करतात. त्याच्यानंतर भित्रा. भित्रा कोण असतो? ससा. भित्रा म्हणजे घाबरट, घाबरणारा, थोड्या थोड्या गोष्टींना घाबरून पळून जाणारा असा ससा. त्याच्यानंतर शूरपणा. शूरपणा म्हणजे धाडसी. शूरपणा म्हणजे काय? धाडस असणारा व्यक्ती, धाडसी. आनंदाने, हॅपीली, हॅपीनेस, खुशहाल. वी आर फीलिंग व्हेरी हॅपी. वी आर फीलिंग व्हेरी हॅपी. यस. विचारांचा गुंता. विचारांचा गुंता म्हणजे माणसाच्या
मनामध्ये येणाऱ्या विचारांचा गुंता खूप सारे, थिंकिंग लॉट्स ऑफ थिंग. ऍट द टाइम वी आर थिंकिंग लॉट्स ऑफ थिंग. आपल्याला घरी जायचं आहे, आपल्याला शाळेत जायचंय, आपल्याला होमवर्क करायचंय, आपल्याला हे आणायचंय, ते आणायचंय, असे असंख्य प्रश्न मनामध्ये येतात. दॅट्स नथिंग बट विचारांचा गुंता. आता आपण कविता बघितलेली आहे, त्याच्यातील आपण काही प्रश्न घेऊया. रिकाम्या जागी योग्य शब्द तुम्हाला निवडायचा आहे. प्रश्न पहिला, चिमणी कधी म्हणत नाही, हवा रिकामी जारका सारखा पिसारा. आणि तुमचे पर्याय आहेत चिमणी, मोरा आणि वाघ. अचूक, व्हेरी गुड. मोरा सारखा पिसारा, चिमणी कधी म्हणत नाही, हवा पिसारा. बरोबर. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. रिकामी जागा कधी म्हणत नाही, काळा का माझा रंग. आणि पर्याय आहेत कोकिळा, कावडा, चिमणी. कोकिळा. व्हेरी गुड. कारण तिचे गाणे गोड असते, पण ती कधीही आपल्या रंगा बद्दल शिकायत करत नाही. कोकिळ कधी म्हणत नाही, काळा का माझा रंग. प्रश्न बघा, जो तो जगतो रिकामी जागा नसती कसली चिंता. रडत रडत, खुशीने, आनंदाने. आनंदाने. आनंदाने, खूपच सुंदर. जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता, माणसाच्याच मनात असतो विचारांचा गुंता. ठीक आहे, समजलं बेटा सगळ्यांना? Yes, sir. व्हेरी गुड. आता आपण प्रश्नोत्तर बघूया. पाठाच्या मागे काय प्रश्न आहे? आता तुम्हाला काय करायचंय, कवितेच्या ओळी पूर्ण करायच्या. काय करायचंय? कवितेच्या ओळी पूर्ण करायच्या आहे. हा, फिलिंग द ब्लँक्स. इथे काय करायचं आपल्याला? फिलिंग द ब्लँक्स. बघा, पहिली ओळ वाचतो. चिमणी रिकामी जागा, रिकामी जागा पिसारा. काय येणार याच्यामध्ये? कधी म्हणत नाही, हवा मोरा सारखा पिसारा. एक्सलेंट बेटा. चिमणी कधी म्हणत नाही, हवा मोरा सारखा पिसारा. काय येणार याच्यामध्ये? चिमणी कधी म्हणत नाही, हवा मला म्हणत नाही, हवा मला मोरा सारखा. काय येणार इथे? मोरा सारखा. मोरा सारखा, मोरा सारखा पिसारा. बरोबर. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न बघूया. वाघोबाचा रिकामी जागा, रिकामी जागा कुत्रा. वाघोबा खूपच पणा मागत नाही कुत्रा. वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा. काय येणार इथे? वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा. शूरपणा मागत नाही. काय येणार इथे? मागत नाही कुत्रा. ठीक आहे, समजतंय सगळ्यांना? हो. त्याच्यानंतर शेवटचं बघा. जो तो रिकामी जागा, रिकामी जागा चिंता. जो तो जगतो आनंदाने नाही कशाची चिंता. चला माझ्या पाठीमागे म्हणा. जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता. म्हणा, जो तो जगतो आनंदाने नाही कशाची चिंता. माणसाच्याच मनात असतो विचारांचा गुंता. माणसांच्या मनात असतो विचारांचा गुंता. तर याच्यामध्ये काय येणार? जो तो जगतो आनंदाने. काय येणार? जो तो जगतो आनंदाने नाही कशाची चिंता. नाही कशाची चिंता. नाही कसली चिंता. काय येणार इथे? कसली चिंता. ठीक आहे,
समजलं बेटा सगळ्यांना? यस सर. हो सर, व्हेरी गुड, समजली. व्हेरी गुड बेटा. त्यानंतर बघा खालील प्रश्नांची उत्तरे. आता आपण प्रश्नोत्तर बघूया. प्रश्न पहिला, पशु पक्ष्यांना कोणती कला अवगत असते? पशु पक्ष्यांना जगण्याची कला अवगत असते. व्हेरी गुड. कोणती कला असते? जगण्याची कला. कसली? जगण्याची कला. तर याच्यात आपल्याला पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचं आहे. पशु पक्ष्यांना अवगत असते जगण्याची कला. हा व्हेरी गुड. पशु पक्ष्यांना जगण्याची कला अवगत असते, बरोबर? हो. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न बघूया. पशु पक्ष्याप्रमाणे आनंदाने का जगत नाहीत? प्रश्न नीट वाचा. पशु पक्ष्याप्रमाणे आनंदाने का जगत नाही? कारण विचारांचा गुंता. कारण माणसाच्या मनामध्ये काय असतो? विचारांचा गुंता असतो. काय असतो? विचारांचा गुंता. आणि पशु पक्ष्यांना विचारांचा गुंता असतो का? नाही. त्यामुळे पशु पक्ष्याप्रमाणे माणसाला जगता येत नाही, बरोबर? हो. खूपच सुंदर. आता बघा खालील पशु पक्ष्यांना कोणते प्रश्न पडत नाही. तर मी फक्त पर्याय सांगणार. एक आहे गाय, त्याच्यानंतर कोकिळ, त्याच्यानंतर बैल, कावडा आणि ससा. हे तुम्हाला वहीमध्ये लिहायचं आहे. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला काय लिहायचं आहे? वहीमध्ये लिहायचं. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा मी तुम्हाला व्हॉट्सअप वरती पाठवणार. पशु पक्ष्यांना पडत नाही. गाय जी असते गायला काळजी गाय काळजी करत नाही द्यायला मला, बरोबर? त्याच्यानंतर कोकिळला कोकिळा कधी म्हणत नाही माझा रंग, बरोबर? कोकिळ कधीही विचार करत नाही किंवा तिला प्रश्न पडत नाही की माझा रंग काळा का आहे, बरोबर? यस. त्याच्यानंतर बैल कधी विचार करत नाही की मीच का राबू. बरोबर. कावडा कधी विचारतो का? त्याला प्रश्न पडत नाही. साबण वापरू, कोणता साबण? बरोबर. कोणतं सोप वापरू जेणेकरून माझी जी स्किन आहे ती वाईट होईल असा कधीही विचार त्याच्या मनात येत नाही. त्याच्यानंतर शेवटचा आहे ससा. ससा कधी विचार कधी म्हणत नाही मी का भित्रा. बरोबर. मी भित्रा आहे तर तो कधी वाघासारखा शूरपणा मागत नाही आणि मी भित्रा आहे याच्यामध्ये तो हॅपीली जगण्याचा आनंद घेत असतो, बरोबर? त्यानंतर बघा आता मला सांगा कोण ते सांगा. ठीक आहे, मी तुम्हाला प्रश्न करणार, याच्यामध्ये तुम्हाला सांगायचे की असं कोण करतो, बरोबर? हो. प्रश्न पहिला, पिसारा असणारा कोण? बरं, पिसारा असणारा मोर. व्हेरी गुड. कोण? मोर, बरोबर? कारण जेव्हा पावसाचे पाणी पडतं, पावसाळा सुरू होतो, तो मोर थुई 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 नाचत असतो, बरोबर? गाण्यात दंग असणारा कोकिळ. कोकिळा. गुड. कोकिळ. कोण? कोकिळा. कोकिळ, तिला आपण कोकिळा म्हणतो, है ना? खूप भित्रा, अगदी सोपं आहे. खूप भित्रा. अरे वा, छान. खूप भित्रा कोण असतो? शूरपणासाठी प्रसिद्ध. कोण शूरपणासाठी प्रसिद्ध? व्हेरी व्हेरी गुड, एक्सलेंट. टायगर. मनात विचारांचा गुंता असणारा माणूस.
माणूस. आपण नेहमी विचार करतो, जेव्हा आपण झोपतो तेव्हा सुद्धा स्वप्न बघत असतो. बघतो की नाही स्वप्न? उद्या शाळेत जायचं आहे, शाळेमध्ये सर काय शिकवणार, माझे मित्र कसे येणार, कोण कोण येणार, असे विचार येतात की नाही झोपल्यानंतर सुद्धा? हो सर. हो सर. हो सर. व्हेरी गुड. तर याच्यानंतर आपण तुमच्यासाठी एक होमवर्क देणार आहे, ती नीट काळजीपूर्वक बघायचं आहे तुम्हाला. ठीक आहे? तुम्हाला मगाशी दिल्याप्रमाणे काय करायचं आहे, पशु पक्ष्यांना कोणते प्रश्न पडत नाही हे तुम्हाला लिहायचं आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये अ आ इ उ असे पाच पशु पक्ष्यांचे नावं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये अजून तुम्हाला पाच पशु पक्ष्यांचे नावं लिहायचे आहेत, त्यांना कोणते प्रश्न पडत नाहीत याची माहिती तुम्हाला लिहायची आहे. समजला बेटा प्रश्न सगळ्यांना? तुम्हाला पशु पक्ष्यांना कोणते प्रश्न पडत नाही याचे उदाहरण फक्त पाच दिलेले आहे, बरोबर? कावडा आणि ससा, गाय, कोकिळ, बैल, कावडा आणि ससा असे तुम्हाला पाच दिले. तुमच्या मनाने, तुमच्या इच्छेने तुम्हाला अजून पाच लिहायचे आहेत. ते पशु सुद्धा असू शकतात किंवा प्राणी सुद्धा असू शकतात, आणि त्यांना कोणते प्रश्न पडत नाही याचा उल्लेख तुम्हाला त्या उत्तरामध्ये करायचा आहे. प्रश्न समजला? ओके. आता त्यानंतर प्रश्न तिसरा आपण बघूया. तुम्हाला कोण वाचणार? तुम्हाला आवडणार, तुम्हाला आवडणारा विषय निवडा, शब्द तुमच्या आवडीने एक घ्या, छानशी कविता तयार करा. ठीक आहे, खूपच सुंदर. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला जो विषय आवडतो, ज्याच्यामध्ये तुमची रुची आहे, कुणाला खेळामध्ये आवड असते, कुणाला पदार्थ बनवण्यामध्ये आवड असते, कुणाला साफसफाई क्लिनिंगनेस करायला आवडत असेल, कुणाला शाळेत जायला आवडत असेल, सॉरी कुणाला गार्डन मध्ये फिरायला, कुणाला गाडीमध्ये फिरायला, अशा विविध आवडी असू शकतात तुमच्या. त्यामधून तुम्हाला विषय तुमचा स्वतंत्र, तुम्हाला विषय तुमच्या आवडीचा घ्यायचा आहे, शब्द पण तुमच्याच आवडीचे. तुम्हाला जे जे शब्द आवडतात, गावातले शब्द आवडतात, तुमच्या घरी बोलणारे शब्द आवडतात, शाळेमध्ये आपण ज्या विषय शिकतो, ज्या भाषा शिकतो, अशी कुठलीही भाषा, आणि त्यावर आधारित तुम्हाला एक छानशी कविता तयार करायची. कमीत कमी 10 ओळीची ती कविता असायला पाहिजे. प्रश्न समजला बेटा? तुम्हाला एक छानशी कविता बनवायची आहे, त्याच्यामध्ये विषयाचं बंधन नाही, सब्जेक्ट ऍट युअर ओन, तुमच्या आवडीचा विषय असणार, वर्ड्स पण तुमचेच असणार, आणि त्यावर आधारित तुम्हाला एक छानशी कविता, याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आईची, तुमच्या वडिलांची, तुमच्या भावाची, बहिणीची, कुणाची पण मदत घेऊ शकता. आणि ती कविता लिहून झाल्यानंतर तुमच्या वर्गाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकायची आहे, तुमच्या क्लास टीचरला पाठवायची आहे. करणार होमवर्क? हो. व्हेरी गुड बेटा. तर अशा प्रकारे आपण आज प्रश्न ही कविता आपण शिकलेली आहे. आपण परत एकदा गाऊया का बेटा कविता? हो. चालेल. ओके. पशु पक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला, पशु पक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला, माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला, माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला, चिमणी कधी म्हणत नाही हवा
मोरा सारखा पिसारा चिन्नी कधी म्हणत नाही हवा मला मोरा सारखा पिसारा गाय काळजी करत नाही मिळेल का मला चारा गाय काळजी करत नाही मिळेल का मला चारा कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा रंग कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा रंग तो तर आनंदाने गाण्यात असतो दंग तो तर आनंदाने गाण्यात असतो दंग बैल कधी म्हणत नाही मीच काराबू बैल कधी म्हणत नाही मीच काराबू कावडा कधी विचारतो का वापरू कोणता साबू कावळा कधी विचारतो का वापरू कोणता साबू ससा कधी म्हणत नाही मीच का भित्रा ससा कधी म्हणत नाही मीच का भित्रा वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा वाघोबाचा सूरपणा मागत नाही कुत्रा जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता माणसाच्याच मनात असतो विचारांचा गुंता माणसाच्या मनात असतो विचाराचा गुंता कविता समजली बेटा सगळ्यांना हो तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे की ही कविता आपल्याला वाचायची आहे आणि वाचल्यानंतर त्याचे जे प्रश्न आहेत ते आपल्याला काय करायचे आहेत वही मध्ये लिहून आपल्या व्हॉट्सअप ग्रुप वरती टाकायचं आहे मित्रांनो जेव्हा आपलं युट्यूब वरती जाल तर या युट्यूब वरती हा आपला झालेला लेसन तुम्हाला परत एकदा बघायला मिळेल त्याच्यामध्ये एमसी ज्युनियर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे लाईक करायचं आहे आणि त्या युट्यूब चॅनल वरती आपण झालेले आपले जे सगळे क्लास आहेत ते आपण बघू शकतो तर आज आपला क्लास संपला धन्यवाद.